नमस्कार मंडळी, मी छाया आजच्या या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. काय आहे ना, पूर्ण जून महिना जवळजवळ आपण सगळ्यांनीच ग्रीष्माचा दाह अक्षरशः सहन केला. जुलै महिन्यात मात्र पावसाने दमदार हजेरी लावली आणि सगळा आसमंत हिरवागार करून टाकलेला आहे. आपल्या सगळ्यांच्याच मनात या पावसामुळे निश्चितच सुखद गारवा निर्माण झालेला आहे, यात काही शंका नाही. अशा वेळी शांताबाई शेळके यांची पावसावरची एखादी सुंदर कविता ऐकणं आणि वाचणं यासारखं स्वर्गीय सुख नाहीच मुळे. मला खात्री आहे तुम्हीसुद्धा माझ्याशी सहमत आहातच. आपण आज शांताबाई शेळकेंची पावसावरची एक सुंदर कविता ऐकणार आहोत. कविता वाचण्यापूर्वी आपण थोडंसं शांताबाईंबद्दल बोलूया. शांताबाई शेळके यांना आपण ज्येष्ठ कवयित्री, लेखिका, अनुवादिका, स्तंभलेखिका, वृत्तपत्र सहसंपादिका म्हणून सुद्धा ओळखतो. साहित्यात मोलाची भर त्यांनी घातलेली आहे आणि मराठी रसिकांना अक्षरशः समृद्ध केलेलं आहे. तसंच त्यांनी बऱ्याच वृत्तपत्रात सुद्धा स्तंभासाठी लेखन केलं. इंग्रजी चित्रपटांचं भाषांतरही त्यांनी केलेलं आहे. शांताबाई शेळके या केंद्रीय फिल्म प्रमाण मंडळाच्या तसंच राज्य नाटक परिनिरीक्षण मंडळाच्या सुद्धा सदस्या होत्या. शांताबाई शेळके या प्रतिभासंपन्न मराठी कवयित्री तर होत्याच, त्याशिवाय त्या प्राध्यापिका, संगीतकार, गीतकार, लेखिका, अनुवादिका, बालसाहित्य लेखिका आणि पत्रकार सुद्धा होत्या. ऐकूया त्यांची पावसावरची ही एक सुंदर कविता. पावसाच्या धारा येती झरझरा, पावसाच्या धारा येती झरझरा, झाकळले नभ वाहे सोसाट्याचा वारा. रस्त्याने ओहोळ जाती खळखळ, रस्त्याने ओहोळ जाती खळखळ, जागोजागी खाचांमध्ये तुडुंबले जळ. झळके सतेज ढगांवर वीज, झळके सतेज ढगांवर वीज, नर्तकीच आली गमे लेऊनिया साज. झोंबे अंगावारे काया थरथरे, झोंबे अंगावारे काया थरथरे, घरट्यात घुसूनिया बसली पाखरे. हर्षलासे फार नाचे वनी मोर, हर्षलासे फार नाचे वनी मोर, पानातून हळू पाहे डोकावून खार. झाडांची आतळी डोईवरी मारा, झाडांची आतळी डोईवरी मारा, रानातील गुरे शोधिती निवारा. नदीलाही पूर लोटला अपार, नदीलाही पूर लोटला अपार, फोफावत धावे जणू नागिणच थोर. झाडांची पालवी चित्ताला मोहवी, झाडांची पालवी चित्ताला मोहवी, पानोपानी खुलतसे रंगदार छवी. थांबला ओझर उजळे आकाश, थांबला ओझर उजळे आकाश, सूर्य येई ढगातून उधळी प्रकाश. किरण कोवळे भूमीवरी आले, किरण कोवळे भूमीवरी आले, सोनेरी त्या तेजामध्ये पक्षी जात खुले. धरणी हासली, धरणी हासली सुस्नात जाहली, वरुणाच्या वर्षावाने मनी संतोषली. धरणी हासली सुस्नात जाहली, वरुणाच्या वर्षावाने मनी संतोषली. ही सुंदर कविता कवितेच्या शेवटच्या 2 ओळीत त्या म्हणतात, धरणी हासली सुस्नात जाहली, वरुणाच्या वर्षावाने मनी संतोषली. आपली सगळ्यांची सुद्धा निश्चितच हीच मनाची अवस्था आहे. आपल्याला पावसाने नेहमीच भुरळ घातलेली आहे. असा हा प्रेमात पडावं असा हा पाऊस आणि
शांताबाईंच्या कवितेतनं अक्षरशः आपल्या डोळ्यासमोर चित्र जसंच्या तसं उभं राहतं. प्रथम त्या म्हणतात, पावसाच्या धारा येती झरझरा, झाकळले नभ वाहे सोसाट्याचा वारा. सोसाट्याचा वारा सुटला आहे, नभ झाकळून आलं आहे आणि पाऊस चालू झालेला आहे. रस्त्याने जागोजागी ओहळ निर्माण झालेत, त्याची खळखळ आपल्याला ऐकू येते आणि जागोजागी खाचांमध्ये पाणी तुंबलेलं आहे. जागोजागी खाचांमध्ये तुडुंबले जळ, झळके सतेज ढगांवर वीज, नर्तकीच आली गमे लेवून या साज. म्हणजे ही अशी कल्पना शांताबाईच करू शकतात. वीज चमकते आहे आणि असा भास होत आहे की जणू काही एखादी नर्तकीच सुंदर साज लेवून आलेली आहे. झोंबे अंगा वारे, काया थरथरे, घरट्यात घुसून या बसली पाखरे. अंगाला झोंबणारा वारा आहे आणि घरट्यात घुसून पाखरं विचारी बसलेली आहेत. त्यांना सुद्धा थंडी वाजते आपल्यासारखीच. हर्षलासे फार नाचे वनी मोर, पानातून हळू पाहे डोकावून खार. अर्थातच मोर हर्षला आहे, त्यालाही आनंद झालेला आहे आणि हळूच पानातनं डोकावून खारसुद्धा पाहते. झाडांची आतळी डोईवरी मारा, रानातील गुरे शोधिती निवारा. गुरं निवाऱ्याला आलेली आहेत. नदीलाही पूर लोटला अपार, फोफावत धावे जणू नागिणच थोर. नदीला पूर आलाय आणि असं वाटतंय की एखादी नागिणच जणू काही धावते आहे. झाडांची पालवी चित्ताला मोहवी, पानोपानी खुलतसे रंगदार छवी. सगळीकडे हिरवगार झालेलं आहे, झाडांना पालवी फुटलेली आहे आणि ही पालवी आपल्या चित्ताला मोहून टाकणारी आहे. आणि ही वेगवेगळ्या रंगाचे फुलं, पानं हे जे आपण पाहतोय ते त्यांनी अक्षरशः हुबेहूब चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं केलं आहे. पानोपानी खुलत असे रंगदार छवी, थांबला ओझर उजळे आकाश, सूर्य येई ढगातून उधळी प्रकाश. थोडासा पावसाचा जोर कमी झाला आहे आणि आकाश उजळलं आहे. सूर्य हळूच ढगातून वर आला आहे आणि थोडासा प्रकाश पडलेला आहे. किरण कोवळे भूमीवरी आले, सोनेरी त्या तेजामध्ये पक्षी जात खुले. कोवळे किरण सूर्याचे पृथ्वीवर, धरणीवर पडलेले आहेत आणि त्या तेजात सगळे पक्षी प्रफुल्लित झालेले आहेत. धरणी हासली सुस्नात जाहली, वरुणाच्या वर्षावाने मनी संतोषले. हा पाऊस पडलाय आणि आपण जसे सुखावलोय तशी ती धरणीसुद्धा सुखावलेली आहे. वरुणाच्या वर्षावाने मनी संतोषली. आपल्याला जसा आनंद झालेला आहे तसाच त्या धरणी मातेला सुद्धा या पावसामुळे तितकाच आनंद झालेला आहे. अशी ही सुंदर कविता. आशा करते तुम्हाला ही कविता नक्की आवडली असेल. नेहमीप्रमाणे मला विनंती करायलाच हवी, व्हिडिओला जरूर लाईक आणि शेअर करा. चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर कवितेसह. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना नमस्कार आणि धन्यवाद. या शांताबाई शेळकेंना विनम्र अभिवादन करून मी आज त्यांच्या कवितेकडे वळते.